महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे आणि संतश्रेष्ठ ज्ञानोबा आणि तुकोबांच्या महाराष्ट्रात काम करत असताना स्वातंत्र्य काळापासून देशाचे अनेक नेते झाले. अनेक सरकार या देशामध्ये आली, परंतु या भाजपसारखं घाटकी सरकार मी बघितलं नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे निर्णय घेतले. आज मला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून आणि केंद्रातून आज वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत. त्याचप्रमाणे माझे जुने सहकारी त्यांचे पण मला निरोप येत आहेत, पत्र येत आहेत, फोन येत आहेत. खासदार सुप्रिया सुळे जरी दिली असल्या तरी त्यांच्या दिल्लीवरून सुद्धा जुन्या संसदेतल्या मित्रांचे मला निरोप येत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये आपण महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं, याचं कारण असं की श्रीमंत बाळासाहेब ठाकरे हे सेनाप्रमुख जरी होते तरी माझे चांगले मित्र होते आणि त्यांना मी 25-30 वर्षापूर्वी एक चांगला शब्द दिला होता की ठाकरे घराण्याचं आपण एकदा तरी नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या कारणाने आज उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झालेत, याचा अभिमान महाराष्ट्रातील शिवसेनेला, राष्ट्रवादीला आणि महाविकास आघाडीला आहे. आज वाढदिवसानिमित्त सर्वांनी शुभेच्छा पाठवल्या, त्याबद्दल हार्दिक असं अभिनंदन कार्यकर्त्यांचं आणि मित्रांचं. जय जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.